स्टॉकहोम ही जागाच एवढी भारी होती की मी माझा मुक्काम वाढवला. एका शांत बेटावर जाऊन आलो. ओपन डेक बसमधून फिरण्याची हौस भागवली आणि एक भन्नाट गोष्ट बघितली, प्राईड परेड. स्टॉकहोमच्या आसपास खूप सारी बेट आहेत. त्यातल्याच एका बेटावर मी निघालो होतो, ग्रिंडा. बोट पर्यटकांनी गच्च भरली होती. आपलं लोकेशन दाखवणारा मॅप सुद्धा बोटीत होता. जवळपास 2 तासांच्या प्रवासानंतर आपण ग्रिंडाला पोहोचलो. एक बेट आहे छोटस आणि आजचा दिवस त्या बेटावर. बघूया काय काय. ग्रिंडा या बेटावरती आलो. छान आहे असं ऐकलं आता बोटिंगमध्ये. सो तिथे शोधूया काय काय आहे आणि आज अख्खा दिवस या बेटावर काढायचा आहे. एका ठिकाणी बेटाबद्दल माहिती सांगणारा आणि नकाशा दाखवणारा बोर्ड लावला होता. मग मी बेटावर भटकायला सुरुवात केली. जंगलातून, गावातून आणि किनाऱ्यावरून. बेटाच्या दुसऱ्या टोकाला गेलो आणि ड्रोन उडवला. त्या बेटाचा आणखी भन्नाट व्ह्यू पाहता आला. हे बेट आकाराने लहान असलं तरी इथला निसर्ग आणि शांतता खूप काही देऊन जातं. बोटीने सहज जाता येत असल्यामुळे इथे भरपूर कॅम्पर्स आणि टुरिस्ट समर एन्जॉय करायला येतात. ग्रिंडाचं हे ताजतवानं करणारं वातावरण प्रिझर्व करण्याचं काम एनजीओ करते. उन्हाळ्यात स्विमिंग किंवा कायाकिंगचेही ऑप्शन्स आहेत. इथे उन्हाळ्यात पर्यटकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन बरीच कॅफे आणि रेस्टॉरंट आहेत जी फक्त उन्हाळ्यातच सुरू असतात. ग्रिंडा बेटावर बघण्यासारखं विशेष काही नसलं तरी निसर्गाच्या सान्निध्यातले काही तास मजेत जातात. एका बाकावर बसून थोडा खाऊ खाल्ला आणि परत निघालो. परतीच्या वाटेवर एका ठिकाणी किल्ल्याच्या भिंतीसारखं काहीतरी दिसलं आणि माझी उत्सुकता वाढली. म्हटलं थोडा वेळ ऍडजस्ट झाला तर येऊ हा किल्ला बघायला. स्टॉकहोम मध्ये एका बसने 2 दिवस लक्ष वेधलं होतं. हॉप ऑन हॉप ऑफ बस. आणि मनावर दगड ठेवून मी बस आणि बोट दोन्हीचं तिकीट काढलं. सो फायनली आपण बस राईड घेतलेली आहे. आपण स्टॉकहोम मध्ये हॉप ऑन हॉप ऑफ बस घेतली आहे आणि या बसची खासियत अशी आहे, आपण कुठे पण उतरू शकतो, आसपास एरिया फिरू शकतो आणि पुन्हा नंतरची बस पकडू शकतो. आणि या तिकिटाबरोबर बोटचा पास पण आहे. सो बोटीत पण बसू शकतो. सो ही बस जवळपास आपल्याला 1.5-2 तास शहर फिरवते आणि सगळी माहिती देते. इथे हेडफोन्स आहेत. सो इथे याच्यावरती आपल्याला इंग्लिशमध्ये सगळी आसपासच्या एरियाची माहिती मिळते जिथे जिथे आपण जातो. आणि इथे वेगवेगळ्या लँग्वेज निवडायचं पण ऑप्शन आहे. विविधतेने नटलेल्या स्टॉकहोम शहरामध्ये फेरफटका मारण्याचा एक अनोखा मार्ग म्हणजे हॉप ऑन हॉप ऑफ बस. स्वीडनच्या राजधानीत फिरताना आपण 24 तासांचं बसचं तिकीट काढून तेवढ्या वेळात शहरातली प्रमुख ठिकाणं बघू शकतो. रॉयल ऑपेरा पासून सुरू होणारी बस शहरातल्या ओल्ड टाउन भागापासून ते अगदी क्रूज टर्मिनल्स आणि अर्बन ॲटमॉस्फिअर पर्यंत सगळ्या प्रमुख ठिकाणांचा फ्लेवर देत जाते.
100 मिनिटांच्या टूरमध्ये 20 स्टॉप्स आहेत आणि त्यात आपण संपूर्ण शहर फिरतो. सो अर्धा दिवस संपलाय. आपण तिकीट काढलेलं, त्यात बोटचं तिकीट पण इन्क्लुडेड होतं. सो आपण जाऊया बोटीकडे. सो ही आपली 1 तासाची बोट राईड आहे, ज्यात आपल्याला गायडेड टूर आहे, माहिती पण मिळेल किंवा आपल्याला उतरता पण येईल. सर पैसे तर जाम भरले, इंटरेस्ट वाटलाच पाहिजे. बोटीतून मी उतरलो नॉर्डिक म्युझियमला. हे एक भव्य आलिशान म्युझियम होतं. नॉर्डिक रिजनच्या संस्कृती आणि इतिहासाची ओळख करून देणारं. 16व्या शतकापासून इथल्या लोकांच्या जीवनमानामध्ये कसा बदल होत गेला हे खूपच सुंदर प्रकारे दाखवलंय. खरं तर एखाद्यासाठी इतिहास समजून घेणं ही कंटाळवाणी गोष्ट असू शकते, पण जर का त्याची मांडणी सहज सोप्या पद्धतीने केली तर हा इतिहास सुद्धा इंटरेस्टिंग वाटू शकतो. खायच्या प्यायच्या प्रथा, पद्धती, क्रोकरी मांडण्याच्या पद्धती कशा बदलत गेल्या हे व्यवस्थित कळून येतं. सतराव्या शतकातल्या फेस्टिव्ह डिनर टेबलवर ठेवलेला सेंटरपीस लक्ष वेधून घेतो. श्रीमंत लोकांच्या टेबलवर हा स्वान पक्षी दिसतो. स्वानच्या आतलं मांस काढून ते रोस्ट करून उरलेल्या पक्षाच्या पिसाऱ्यात भरलं जातं. आता प्रश्न पडेल तो हायजीनचा, पण 17व्या शतकात हायजीन बद्दल तेवढी सजगताच नव्हती. काळानुसार भांड्यांमध्ये झालेले बदल पण इथे शोकेस केलेले आहेत. तेव्हाच्या काळातले पोशाख तर मांडले होतेच, पण एका बाजूला त्याचा डेमो देणारा व्हिडिओ सुद्धा दाखवला जात होता. एका बाजूला पोस्टरवर फायनल पेहराव कसा होता याचा फोटो होता आणि व्हिडिओमध्ये तो लेअर मध्ये कसा घालायचा याबद्दल माहिती दिली होती. त्यानंतर मी हॉस्टेलवर आलो. हॉस्टेल शोधण्यात वेळ जातो बराच. सो म्हटलं इथेच राहिलो. सिटी खूप मोठी आहे आणि बघण्यासारखं खूप काही आहे, म्हणून मी राहिलो. सो इथे हॉस्टेलमध्ये काही सिस्टम्स आहेत. इथे आपण आपल्या कप्प्यावर आपल्या स्टिकरवर नाव लिहायचं, एक कप्पा घ्यायचा आणि त्यात आपलं सुपर मार्केटमधून खरेदी करून आणलेलं सामान इथे ठेवायचं. इथे पास्ता आहे. आजकाल पोरं रात्री पास्ता बेक खातात आणि हे तुमचं इट्स फ्रीमध्ये राहिलेलं ठेवून द्यायचं. सो आता माझ्याकडे अंडी उरली आणि ब्रेड उरला आहे थोडासा. सो इथे 12 फ्रीज आहेत. प्रत्येक रूमला एक फ्रीज. एका रूममध्ये 5-6 जण असतात. सो त्यांचं सामान त्यांनी त्या फ्रीजमध्ये ठेवायचं. इथे मागे किचन आहे. किचनमध्ये प्लेट्स, भांडी सगळं घ्यायचं, वापरायचं आणि घेऊन ठेवायचं. परत इमानदारी असंच नाही ठेवायचं. सो मला भारी वाटलं. आणि भारी वाटून उपयोग काय, मी काय बनवू शकतो हा मी प्रश्न विचारला स्वतःला. मग कळलं मला फक्त ऑमलेटच येतं बनवलं. मग मी विचार केला की गुगल करूया. यूट्यूबवरती मी स्क्रम्बल्ड एग बनवलं. शेवटची अंडी बनवली. सो स्क्रम्बल्ड एग आज. आपला ट्रॅव्हल शो फूड शोमध्ये कन्वर्ट झाला आहे. तर आजचा नाश्ता आहे स्क्रम्बल्ड एग आणि मी थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये. का माहिती आहे का, ते यूट्यूबवरच्या बाईने पण पाणी घातलेलं. म्हटलं एक्सपेरिमेंट कशाला ना, फॉलो द लीडर. सो फायनली निघालोत आपण. आज वेगळा दिवस आहे. पाऊस पडला सकाळ सकाळ, सगळीकडे ओलं. मी अर्धा तास बसून रूमवर की म्हटलं बाहेर कसं पडणार पावसात. आज स्टॉकहोममध्ये प्राईड परेड आहे. सो
गे लोक, समलिंगी संबंध, बायसेक्शुअल, ट्रान्ससेक्शुअल अशा सगळ्यांचं इथे इव्हेंट आहे. देश किती पुढे गेले आहेत, किती म्हणजे आपल्याला हे पचणंच कठीण आहे. इथे यांची परेड रॅली आहे. सो बघूया, आज मी थोडंसं शूट करेन म्हणतोय तिथे. नक्की ते रॅली कशी करतात बघूया. इंटरेस्टिंग आहे आजचा विषय. स्टॉकहोम मधलं सगळ्यात मोठं फेस्टिवल म्हणजे स्टॉकहोम प्राईड. जगभरातल्या LGBT मध्ये मोडणाऱ्या सर्वांचं हक्काचं व्यासपीठ. दरवर्षी 3 दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये लेक्चर्स, वर्कशॉप्स, एक्झिबिशन्स, डिबेट्स होत असतात आणि याचा शेवट परेडने होतो. 12:56 झाल्यात. शार्प 1 वाजता परेड सुरू होणार आहे यांची. जगभरातून अनेक LGBT व्हिजिटर्स आणि त्यांना प्रोत्साहन देणारे हजारो लोक इथे जमतात. अतिशय उत्साही, आनंदी आणि रंगीबेरंगी प्राईड परेड स्टॉकहोमच्या रस्त्यांवरून दिमागदारपणे चालू असते. स्टॉकहोम या शहराला आहे स्वतःची विशिष्ट स्टाईल, ओपन माइंडनेस आणि प्रत्येकाला आपलीशी वाटणारी इथली वाईब. याचंच उदाहरण म्हणजे LGBTच्या हक्कांसाठी दरवर्षी होणारी ही स्टॉकहोम प्राईड परेड. LGBTंना त्यांचे हक्क समाजात इतरांप्रमाणे समान स्थान मिळवून देण्याची ही एक ग्लोबल मुवमेंट आहे. परेड 3 दिवस असली तरी आठवडाभर स्टॉकहोम आणि स्वीडनमध्ये सेलिब्रेशन सुरू असतं. जगभरातून जवळपास 50,000 लोक परेडमध्ये सामील होण्यासाठी इथे येतात. संपूर्ण शहरभर LGBTचा रंगीबेरंगी फ्लॅग आणि उत्साह पसरलेला होता. 1998 पासून सुरू झालेली स्टॉकहोम परेड हे स्कॅन्डिनेव्हिया मधलं सगळ्यात मोठं प्राईड सेलिब्रेशन आहे. हे आगळं वेगळं स्टॉकहोम शहर तुम्हाला कसं वाटतंय जरूर कळवा आणि आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.